कोण कोणाचा जोर कोणाचा या कोकण साथ लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आलो कुडाळमध्ये। कुडाळ तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीबरोबर नगरपंचायतचं पण आरक्षण पडलेलं आहे। मात्र नगरपंचायत निवडणूक ही 1.5 वर्षांनी होणार आहे। तर शिंदे सेना आणि भाजपा यांच्यामध्ये जास्त चुरस आता सध्या म्हणजे सद्यस्थितीमध्ये पाहायला मिळते। म्हणजे नक्कीच निलेश राणेंना त्याचा फायदा होण्याचे संकेत आहेत। त्याचा परिणाम असा होतो की तो रुग्ण तिथे दगावतो, अशी मोठी स्थिती मात्र आरोग्य विभागाची आपल्या झालेली आहे। लोकांची तशी मागणी आहे की हे आत्ता जिल्हा रुग्णालय वेगळं करा, सेंटर असलेलं हे प्लेस आहे आणि तसंच निवडून ही जिल्ह्याची राजधानी केलेली आहे। आणि जिल्ह्याची राजधानी म्हटल्यानंतर या ठिकाणी बऱ्याच गोष्टी होणं अपेक्षित होतं। यापूर्वी तर खूप गोष्टी राहिलेल्या होत्या, मात्र आत्ता जिल्हा मुख्यालय म्हणून काही गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत। नितेश राणे पालकमंत्री झाल्यानंतर सगळ्यात जर त्यांनी लावून धरला असेल विषय कुठचा तर तो नगरपालिकेचा इथला लावून धरलेला आहे। म्हणजे उभाटा मानणारे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष मानणारे, ठाकरे गटावर विश्वास असलेले असे बरीच लोक अजूनही आहेत। बरेच कार्यकर्ते असे रिकामे राहतील की त्यांना तिकीट मिळणार नाही। असं झालं तर काय होऊ शकेल, ते दुसऱ्या पक्षात जाऊ शकतात का आणि तिथून तिकीट घेतील का, अशी स्थिती राहील असं एकूण वाटतं। पुन्हा जी राजकीय परिस्थिती बघितली तर वैभव नाईक, निलेश राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांची या निमित्ताने प्रतिष्ठा पणाला लागणार आहे। कोण कोणाचा जोर कोणाचा या कोकण साथ लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आलो कुडाळमध्ये। कुडाळ तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीबरोबर नगरपंचायतचं पण आरक्षण पडलेलं आहे। मात्र नगरपंचायत निवडणूक ही 1.5 वर्षांनी होणार आहे। तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांना आता नगरपरिषद निवडणुका झाल्यानंतर वेग येणार आहे। त्यानंतरच हे चित्र स्पष्ट होणार। परंतु आरक्षण सोडत पण निघालेली आहे। जिल्हा परिषदेचे आरक्षण सर्वसाधारण पडलेलं आहे। त्यामुळे एकूणच कुडाळ तालुक्यातून जिल्हा परिषद अध्यक्षपदाचे दावेदार कोण आहेत, एकूणच इथली राजकीय परिस्थिती काय याचा सुद्धा आढावा घेणार आहोत। याच कुडाळ तालुक्यात जिल्हा मुख्यालयात ज्यासाठी शासकीय कामासाठी जिल्ह्यातील जनता या ठिकाणी ओरोसला येते, त्याशिवाय जिल्हा रुग्णालय, शासकीय मेडिकल कॉलेज आहे आणि बाजूलाच रेल्वे स्टेशनसुद्धा आहे। त्यामुळे ही असं मोठे प्रश्न या ठिकाणी आणि मोठ्या विषय या कुडाळ तालुक्यात येतात। याच कुडाळ तालुक्यात कणकवलीतील मतदारसंघातील उमेदवारही कुडाळ तालुक्यातच निवडणुकीला उभे राहिलेले होते। एकूणच या सगळ्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज आपण कुडाळ आमचे प्रतिनिधी निलेश ओरसकर आहेत आणि मुख्यालय प्रतिनिधी ज्या ठिकाणी जिल्हा रुग्णालय, मुख्यालय आणि रेल्वे स्टेशन ही येतात ती आपले लहू महाडेश्वर आपल्यासोबत आहेत। एकूणच या दोघांशी आपण या राजकीय परिस्थितीचा आणि विकास कामांसंदर्भात चर्चा करणार आहोत। सुरुवातीला मी निलेश ओरसकर यांच्याकडे जातो। कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषद अध्यक्षपद आणि एकूणच किती मतदारसंघ जिल्हा परिषदेचे आहेत आणि काय परिस्थिती आहे? एकूण 9 मतदारसंघ आहेत कुडाळमध्ये आणि तसं पाहायला गेलं तर 9 ठिकाणी पण तिन्ही पक्षांचे उमेदवार तसे तयार आहेत, पण कोणाचीही म्हणजे अजूनपर्यंत पूर्णपणे माहिती डिक्लेअर होत नाही आहे, कारण सगळेजण आपली झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवत आहेत। एकूणच कुडाळमध्ये जिल्हा वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यातच हा सामना रंगणार आहे। निलेश राणे हे नुकतेच आमदार झालेले आहेत। वैभव नाईक यांचा पराभव झालेला आहे। वैभव नाईक यांच्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनीसुद्धा मेहनत घेतली होती। त्यामुळे वैभव नाईक यांना या ठिकाणी पाठबळ द्यावं लागेल कार्यकर्त्यांना। कशा पद्धतीचं वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यातील हा सामना रंगणार? निलेश राणेंचा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे विकास कामांचा। जे आपण पाहतोय ते आता सगळे विकास निधी जे उपलब्ध करून जे कुडाळ तालुक्यामध्ये आणतायत आणि ते विकास कामांवरती जो जोर देत आहेत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त त्यांचा जो लक्ष दिसतोय तो विकास कामांकडे दिसतोय। आणि वैभव नाईकांचं आता सद्यस्थितीमध्ये जर चित्र पाहायला गेलं तर वैभव नाईकांचे सगळे जेवढे कार्यकर्ते आहेत ते पक्षप्रवेश जास्त करून निलेश राणेंकडे जाताना दिसत आहेत। त्याच्यामुळे इलेक्शनच्या आधी जर समजा तिकडची जसे वैभव नाईक बोलत आहेत की कार्यकर्ते गेले, जे मतदार आहेत ते नाही गेलेत, तसं जर चित्र असेल तर वैभव नाईकांचं चित्र स्पष्ट होऊ शकतं थोडंसं तरी। नाहीतर मग जर समजा कार्यकर्ते पण गेले असतील आणि कार्यकर्त्यांबरोबर बाकीचे जर सेवक पण लोक पण गेली असतील सगळी, तर मग जरा थोडंसं चित्र कठीण आहे। पण ही लढत जी आहे ती सेना आणि म्हणजे उभाटा आणि शिंदे सेना यांच्यामध्ये जास्त नाही, शिंदे सेना आणि भाजपा यांच्यामध्ये जास्त चुरस आता सध्या म्हणजे सद्यस्थितीमध्ये पाहायला मिळते। दिसत नाही आहे पण पाहायला मिळते, तसं चित्र आहे। शिवसेना त्यावेळेचे उभाटाचे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी सुद्धा वैभव नाईकांची साथ सोडत
शिवसेना एकनाथ शिंदेंच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. शिंदे काका कुडाळकर अलीकडेच पुन्हा शिंदेंच्या शिवसेनेत आलेले आहेत. या दोघांचा फायदा शिवसेनेला किती होईल आणि महाविकास आघाडीला त्यानिमित्ताने धक्का बसलेला दिसतोय, कारण संजय पडतेसारखे मातब्बर नेते पुन्हा एकदा शिवसेनेत आले, म्हणजे निलेश राणेंसोबत आलेले आहेत. जसं तुम्ही बोललात आता की मातब्बर म्हणजे काका कुडाळकर, संजय पडते हे दोघे पण असे म्हणजे कार्यकर्ते होते की जिल्ह्यातला कोणा ते म्हणजे शोधून काढायचे, कुठे कोणाला किती काय काय कामांची गरज आहे सगळं पहिले शोधायचे. नारायणांसाठी एकदम खास कार्यकर्ते होते. आता ते निलेश राणेंच्या छायेखाली गेलेले आहेत, म्हणजे नक्कीच निलेश राणेंना त्याचा फायदा होणाऱ्याचे संकेत आहेत. एकूणच आपण बघितलं की मागे रणजित देसाई हे उपाध्यक्ष होते, पिंगोळी मतदारसंघातून उभे राहिलेले होते. आता रणजित देसाईंची भूमिका काय असणार? सध्या ते कुठे सक्रिय असताना दिसत नाही, काय चित्र आहे? रणजित देसाईंबद्दल थोडंसं म्हणजे असं पण चित्र स्पष्ट होतं आहे की ते उमेदवारीला इच्छुक आहेत की नाही आहेत त्याच्यावरती पण थोडं प्रश्नचिन्ह आहे. याच कुडाळ तालुक्यात रेल्वे स्थानकाचा सुद्धा प्रश्न आहे. अनेक रेल्वे थांब्यांचे लांब पल्ल्याची जागा आहेत, रेल्वे आहेत, त्यांना सुद्धा कुडाळ ओरोसला थांबा द्यावा अशा पद्धतीची मागणी होत होती. कशा प्रकारे काय नवीन रेल्वे गाड्यांना थांबा देण्यात आलेला वगैरे? रेल्वे गाड्यांना थांबा बऱ्याच प्रमाणात आता चालू आहे. काल पण एक नवीन रेल्वे इकडे थांबवण्याच्यासाठी प्रयत्न केला गेला आहे, पण रेल्वेना थांबा देण्यापेक्षा स्पेशल ओरो स्टेशनवरून सुटणारी किंवा इथून म्हणजे स्पेशल आपल्या इकडच्या पट्ट्याला जास्त ट्रेन वाढवल्या असतात तर आपल्या कोकणातल्या माणसांना जाण्या येण्यासाठी सोयीस्कर पडलं असतं. कारण सद्यस्थितीमध्ये पाहायला गेलं तर कोकणातल्या माणसांना तिकीटच अवेलेबल होत नाही, तर कोकण रेल्वेचा उपयोगच कोकणातल्यांना कुठे होतो आहे. गेली अनेक वर्षे मानगाव खोऱ्यातल्या आकारी पड जमिनीचा प्रश्न होता, तो निलेश राणे यांनी मार्गी लावला अशी यापूर्वी काही घोषणा केलेली आहे. काय किती हेक्टर जमीन होती आणि कशा पद्धतीतील लोकांचा फायदा होईल? 1765 हेक्टर जमीन ही महसूल मंत्री बावनकुळे आणि योगेश कदम मंत्री साहेब आहेत त्यांच्या माध्यमातून निलेश राणे यांनी मोकळी करणार आणि लोकांच्या सुपूर्द होणार अशी घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे एवढी जमीन तर नक्कीच लोकांच्या आता सातबाऱ्यावरती स्वतःच्या नावाने नोंद होणार आहेत. ओके, त्यासाठी 5% किंवा रक्कम ही लोकांना भरावी लागणार आहे. त्याबाबत काय शासनाचे आदेश वगैरे आले आहेत काय? नाही, अजून तशी पूर्ण माहिती तर आपल्याकडे नाही आहे. याच कुडाळ तालुक्यात जिल्हा मुख्यालय म्हणजे ज्या ठिकाणी जिल्ह्यातील जनता ही शासकीय कामांसाठी मुख्यालयात येते, त्याच मतदारसंघात याच कुडाळ तालुक्यात येतं. आपल्यासोबत मुख्यालय प्रतिनिधी लहू महाडेश्वर आहेत, गेली अनेक वर्षे या ठिकाणी कार्यरत आहेत. लहू, या मतदारसंघात कुडाळ तालुक्यात जिल्हा मुख्यालय येतं, जिल्हा रुग्णालय येतं, शासकीय मेडिकल कॉलेज नव्याने झालं ते पण आलं, कुडाळ रेल्वे स्टेशन आणि ओरोस रेल्वे स्टेशन. कशा पद्धतीचं इथे आता रस्त्यांवर पण आपण बघितलं की खड्डेमय रस्ते झालेले आहेत. कशा पद्धतीचं येथील मुख्यालयातील जनतेला फायदा होण्यासाठी काय करावं लागेल आणि कशा पद्धतीची योजना किंवा प्रस्ताव नवीन काय प्रस्तावित आहेत? बरोबर आहे की सिंधुदुर्ग नगरी आहे आणि सिंधुदुर्ग नगरीमुळेच पूर्ण जिल्हा ओळखला जातो. खरं म्हणजे हृदयस्थान आहे. कुठूनही देवगडवरून निघा किंवा दोडामार्गवरून निघा, वैभववाडीवरून निघा, सेंटर असलेलं हे प्लेस आहे आणि तसंच निवडून ही जिल्ह्याची राजधानी केलेली आहे. आणि जिल्ह्याची राजधानी म्हटल्यानंतर या ठिकाणी बऱ्याच गोष्टी होणं अपेक्षित होतं. यापूर्वी तर खूप गोष्टी राहिलेल्या होत्या, मात्र आत्ता जिल्हा मुख्यालय म्हणून काही गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. यापूर्वी लोक इथे राहायलाही बघत नव्हते, म्हणजे कर्मचारी इथले असायचे ते कुठेतरी कणकवली किंवा कुडाळ अशा शहरात जायला बघत होते, कारण इथे त्यांना पाहिजेत त्या सुविधा नव्हत्या. मुख्यालय म्हटल्यानंतर इथे राहायचं असेल तर त्यांच्या विशेषतः काय असतं की कर्मचारी असतं, त्यांना सुट्टी असली तर मन मोकळं करण्यासाठी किंवा कुठेतरी फिरायला जायचं असतं, सिनेमा पाहायचे असतात किंवा चांगल्या हॉटेल्समध्ये जेवायचं असतं, चांगली खरेदी करायची असते, तर अशी व्यवस्था इथे नव्हती. मात्र आता ही सगळी व्यवस्था हळूहळू इथे लागायला सुरुवात झालेली आहे. आणि विशेष म्हणजे गेली कित्येक वर्षाची या सिंधुदुर्ग नगरीतल्या लोकांची मागणी आहे की हे नगरपालिका झाली पाहिजे. आणि त्या नगरपालिकेचं मात्र पान अजून हलत नव्हतं. नगरपालिका होते, बऱ्याच वेळा अधिसूचना निघाल्या, त्यानंतर हरकतीही घेण्यात आल्या, मात्र ती तसाच विषय आहे, तो तसाच धूळखात पडलेला होता. मात्र आत्ता नितेश राणे पालकमंत्री झाल्यानंतर सगळ्यात जर त्यांनी लावून धरला असेल विषय कुठचा तर तो नगरपालिकेचा इथला लावून धरलेला आहे. त्यामुळे इथली नगरपालिका आत्ता बऱ्यापैकी त्याचं मार्गस्थ आहे आणि नगरपालिकेचं पुढच्या वर्षी निश्चित या नगरपालिकेचं निवडणूक लागेल असा आत्ता विश्वास होत आहे. इथे शासकीय मेडिकल कॉलेज आहे, त्याचबरोबर जवळ लागूनच पडवेगाव आहे. इथे
SSPM हे खाजगी मेडिकल कॉलेज पण आहे. त्याचबरोबर इथे औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे, असे सर्व आहे, जिल्हा रुग्णालय आहे. असं सगळं असल्यामुळे इथे येणाऱ्यांची संख्या जी असते ती जिल्हाभरातनं इथे येणाऱ्यांची संख्या जास्त असते. त्यामुळे इथले रस्ते व्यवस्थित राहणं, इथल्या ज्या बाहेरच्या म्हणजे हॉटेलिंगच्या व्यवस्था वगैरे आहेत त्याही चांगल्या राहणं गरजेचं आहे. आपण आत्ता जर बघितलं तर जिल्हा परिषद जी आहे ती जिल्हा परिषदेच्या बाहेर जर आपण समोर जर सगळं बघितलं तर ती जर रस्त्याची दुकानांची जर व्यवस्थित नीटनेटकं असं करून जर लावून दिलं तर तिचं सुशोभीकरण ते जरा चांगलं दिसू शकतं. लोकांनाही चांगलं तिथे पदार्थ मिळू शकतात. अशा सगळ्या स्थिती आहेत. ह्या योग्य करणं हे मुख्यालयाच्या दृष्टीने आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने पाऊल उचललं पाहिजे असं मला वाटतं. नगरपंचायतचाच मुद्दा घेऊ पुन्हा एकदा. नगरपंचायतमध्ये काही गावांनी सुद्धा विरोध केलेला आहे. कशा पद्धतीनं ती गावांना बाजूला करता येईल किंवा बाजूला करून नगरपंचायत अस्तित्वात येणार की हे कसा का होणार? कारण गावातील जो लोकांनी विरोध केलेला आहे त्यांची मागणी मान्य होणार की काय? आत्ता विरोध म्हणजे सिंधुदुर्ग नगरी जी प्राधिकरण क्षेत्र आहे ते प्राधिकरण क्षेत्र तुम्ही घ्या आणि त्याचीच नगरपंचायत करा असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. त्यापूर्वी सगळ्या म्हणजे ओरोस, अणाव आणि रानबांबोळी असे 3 गाव मिळून ही सिंधुदुर्ग नगरी झालेली आहे. 3 गावांची जमीन ह्या सगळ्या सिंधुदुर्ग नगरीसाठी गेलेली आहे आणि इथल्या भूमिपुत्रांनी खरं म्हणजे खूपच म्हणजे कवडीमोल अशा रकमेत ही जमीन आपली सगळी जिल्हा मुख्यालयासाठी दिलेली आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्यांचं म्हणणं होतं की तशी व्हावी. नंतर अधिसूचना प्रत्यक्ष निघाली त्यावेळी ओरोस, रानबांबोळी आणि अणाव या 3 गावांची साठी नगरपंचायत असं अधिसूचना निघाली. त्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतीची ग्रामसभा झाली आणि ह्या 3 ग्रामसभांनी खरं म्हणजे 2-3 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वीपेक्षाही जास्त वर्ष होतील त्यावेळी ज्या ह्या ग्रामसभा झाल्या त्या सगळ्या ग्रामसभांमध्ये 3 ग्रामपंचायतींनी एकत्र ठराव करून आम्हाला नगरपंचायत हवी असा बाजूने ठराव दिलेला होता आणि तो प्रस्ताव गेलेला होता. मात्र त्या प्रस्तावावर उशिरापर्यंत काय हे झालं नाही, निर्णय झाला नाही, त्यामुळे तो तसाच राहिलेला. मात्र आत्ता मध्यंतरी परत लोकांना असं वाटलं की नगरपंचायत झाली तर आरक्षण लागणार, जमिनींच्या ज्या आरक्षण असतात राखीव परत, आणि तसं झालं तर आमची बरीचशी भातशेती वगैरे आहे तिथे आम्ही काय करू शकणार नाही अशा शंका लोकांच्या इथल्या मनात आहेत. त्यामुळे बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे म्हणजे ओरोसमधल्याही ओरोसचे 2 भाग जर केले, हायवेच्या अलीकडचा आणि हायवेच्या पलीकडचा, तर तो पुढचा जो भाग आहे धाकली ओरोस ज्याला म्हणतात तिकडे जर गेलं तर तिकडेच्या लोकांचं असं म्हणणं आहे की शेती वगैरे सगळे आणि आम्हाला नगरपंचायतीची काय आवश्यकता नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तशाच प्रकारे अणावचाही विषय आहे की अणावची जरी थोडा गाव इकडे असला तरी बराच गाव हा जो आम्ही जे आता उभे आहोत त्याच्या पाठीमागे बराच गाव मोठा जातो, तर एवढा मोठा गाव अणावचा घ्यायचा का असाही प्रश्न सगळ्या लोकांच्या मनात आहे. रानबांबोळी मात्र एकदम पूर्णपणे तयार आहे. त्यांनी आता मध्यंतरी पुन्हा हे सभा झाली त्याच्यामध्येही त्यांनी रानबांबोळीने आपल्याला आपला सहभाग असावा असं म्हटलेलं आहे. मात्र ओरोसचा थोडा भाग, ओरोसमध्ये जी सभा झालेली होती या सभेमध्ये 2 गट खरं म्हणजे निर्माण झालेले होते, पण बहुसंख्य लोकांनी त्यावेळी पण ओरोस नगरपंचायत व्हावी असं म्हटलेलं होतं. मात्र अणाव गावाने बराच विरोध केलेला होता. त्यामुळे आत्ता पालकमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की अणाव गाव वगळून ओरोस आणि रानबांबोळी असं एकत्र करून ही नगरपंचायत करावी आणि तसा प्रस्ताव गेलेला आहे. आता काही त्याची अधिसूचनाही निघाली, हरकती वगैरे मागवलेल्या आहेत आणि ह्याच्यावर हरकती वगैरे झाल्यानंतर फायनल त्याच्यावर आपल्याला समजेल की निश्चित किती गाव येतील याच्यामध्ये. अणाव वगळून रानबांबोळी आणि ओरोस असं मिळून होतं आहे की ओरोसचाही अर्धा भाग जो तिकडेचा आहे तो सोडून उर्वरित होते, हे आपल्याला त्यानंतरच पाहायला मिळेल. याच मगाशी रुग्णालयाचा उल्लेख केला, शासकीय मेडिकल कॉलेज. जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्थेचं आपण बघितलं तर पूर्णपणे 3-4 वाजलेले पाहायला मिळतात. कारण इकडे आलेला रुग्ण हा जिल्ह्यातून आलेला रुग्ण आहे, तो डायरेक्ट थेट गोव्यामध्ये पाठवला जातो. आता जिल्हा रुग्णालयाची काय परिस्थिती, कारण जिल्हा रुग्णालय शासकीय मेडिकलमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे शासकीय मेडिकल कॉलेजचं आणि आता जिल्हा काय परिस्थिती आणि लोकांना कशा पद्धतीने सेवा मिळू शकते? खरं म्हणजे थोडंसं असं वाटतं लोकांनाही, म्हणजे त्यावेळी पण म्हणणं आहे की शासकीय मेडिकल कॉलेज जे आहे हे शासकीय मेडिकल कॉलेजची घाई झाली. मेडिकल कॉलेजची आवश्यकता होतीच, शासकीय मेडिकल कॉलेजची आवश्यकता ही होतीच, गरजच होती आपल्याला. कारण आपलं जिल्हा रुग्णालयाने हे सगळं जरी असलं तरी आपल्याला प्रत्येक वेळी म्हणजे जो गंभीर रुग्ण असेल, समजा अपघात जरी झाला, कारण आपला हायवे आहे इथे, हायवेवर पर्यटक मोठ्या प्रमाणात असतात, अपघात झाला तरी ह्या प्रत्येक रुग्णाला उचलून बांबोळीला न्या किंवा कोल्हापूरला न्या अशीच परिस्थिती इथली होती. त्यामुळे इथे मेडिकल कॉलेजची आवश्यकता होती. पण ती मेडिकल कॉलेज करताना थोडा जर विचार असा झाला असता की जिल्हा रुग्णालयाची व्यवस्थित कुठेतरी रचना करून मेडिकल कॉलेज किंवा त्याच्या जवळच दुसऱ्या जमिनीत मेडिकल कॉलेज,
तर मला वाटतं लोकांना व्यवस्थित ती सगळी सुविधा पाहिजे ती मिळाली असती. आत्ताच्या स्थितीमध्ये काय होतं की जिल्हा रुग्णालय पूर्णपणे जिल्हा रुग्णालय जी जागा आहे ती सगळी शासकीय मेडिकल कॉलेजच्या ताब्यात गेलेली आहे आणि तिथे आता प्रश्न असा होतो की तिथे रुग्ण गेल्यानंतर तो बघायचा कोणी? जिल्हा रुग्णालयाने बघायचा की मेडिकल कॉलेजच्या डॉक्टरांनी बघायचा, हा त्यांच्यामध्ये प्रश्न होतो निर्माण होतो आणि मग त्याच्यामुळे आलेल्या त्या रुग्णाची हेळसांड होते, अशी ती परिस्थिती होते. आणि ही हेळसांड झाल्यानंतर मग त्याची परिस्थिती अशी होती की त्याला कुठेतरी दुसरीकडे न्यायचं लागतं. पण इथून आपल्याला जरी बांबोळीला न्यायचं असेल तरी आपल्याला साधारण 130 किलोमीटर ते 140 किलोमीटर जावं लागतं. इथून कोल्हापूरला न्यायचं असेल तरी 130-140 किलोमीटर जावं लागतं. रस्त्यांची एकूण अवस्था आणि ही दुरी पाहता रुग्ण तिथपर्यंत पोचत नाही आणि त्याचा परिणाम असा होतो की तो रुग्ण तिथे दगावतो. अशी मोठी स्थिती मात्र आरोग्य विभागाची आपल्या झालेली आहे. आता बरेच म्हणजे आता एक पहिली बॅच निघालेली पण आहे, त्यामुळे बरेच डॉक्टर पण आता शिकाऊ डॉक्टर असतील किंवा प्रशिक्षणार्थी, त्याच्यानंतर त्यांना जे इंटर्नशिप करावी लागते त्याच्यासाठी आलेले डॉक्टर, असे डॉक्टर त्या ठिकाणी आत्ता आहेत. पण पूर्ण व्यवस्थित आपली आरोग्य यंत्रणा आहे का, तर हा मात्र प्रश्न आहे. हा आरोग्य व्यवस्थेचा खरंच हा आजचा प्रश्न नाही, गेली अनेक वर्षांचा हा विषय आहे. शासकीय मेडिकल तर येण्या अगोदरपासूनचा हा विषय आहे, परंतु इथली सुविधा किंवा टेक्निकली ज्या आवश्यक बाबी आहेत त्या कधी पूर्ण होतील आणि काय या संदर्भात पालकमंत्र्यांची भूमिका काय किंवा कशा पद्धतीनं इथली आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी, गोवावारी थांबवण्यासाठी काय प्रयत्न होतील? खरं म्हणजे हे सगळं जे शासकीय मेडिकल कॉलेज आहे त्या माध्यमातून हे होणं सोपं आहे. कारण आपल्या लोकांचं स्वप्न होतं ते शासकीय मेडिकल कॉलेज, आणि शासकीय मेडिकल कॉलेज झालं की जसं गोवा मेडिकल कॉलेज आहे ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टी होतात तसं इथे होईल असं वाटत होतं. सुरुवातीला एकदम घाई करून ते सुरूही झालं, पण त्या ठिकाणी ज्या सुविधा दिल्या पाहिजेत, ज्या इमारती पाहिजेत, त्या ठिकाणी ज्या बाकी सुविधा पाहिजेत, यंत्रसामुग्री पाहिजे, ही यंत्रसामुग्रीच्या विना ते सगळं सुरू झालं त्याच ह्याच्यामध्ये. आणि ह्या परिस्थितीमुळे त्याचा खूप मोठा परिणाम झाला. आपल्याला सगळ्यांना माहीत असेल, आठवतच असेल की साधं ऑपरेशन म्हणजे कोणी पडला किंवा काय झालं आणि बारीक ऑपरेशन करायचं असेल तर त्याच्यासाठी एक मशीन लागते. ती मशीन जवळजवळ 1.5 वर्ष नव्हती इथे. त्यामुळे प्रत्येक ऑपरेशनसाठी म्हणजे ह्याचं ॲर्थोपेडिक प्रत्येक ऑपरेशनसाठी कुठेतरी बाहेर पाठवावं लागत होतं, कणकवलीला पाठवावं लागत होतं, इतर रुग्णांना पाठव, अशी अवस्था इथली निर्माण झालेली होती. आत्ता मात्र जर पाहिलं तर आत्ता चांगल्यापैकी निधी शासनाने दिलेला आहे ह्या रुग्णालयासाठी, मेडिकल कॉलेजसाठी, आणि तिथे आता इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, युद्धपातळीवर सुरू आहे. इमारतीही मोठ्या प्रमाणात होत आहेत, त्या ठिकाणी पाहिजे त्या सुविधाही येत आहेत. त्यामुळे ह्याकडे मात्र आता सगळ्यांचंच लक्ष आहे, म्हणजे पालकमंत्र्यांचंही लक्ष आहे, तसंच इथले जे स्थानिक आमदार आहेत निलेश राणे साहेब यांचंही लक्ष आहे. आणि ह्या सगळ्यांचं लक्ष असल्यामुळे असं वाटतं की आज नाही पण काही 1-2 वर्षामध्ये तरी आपला जो हा कायमस्वरूपी जे रडगरण किंवा आपलं जे संकट आहे की आरोग्य विभागातलं, हे सुटेल असा विश्वास वाटतो. आमदार निलेश राणेंनी पण विधानसभेत याच रुग्णालयाचा, मेडिकल कॉलेजचा आवाज उठवला होता विधानसभेत. पण आता ती आरोग्य व्यवस्था हे होईल, नवीन मशिनरी येतील किंवा आणि होईल, पण डॉक्टर टेक्निकली तज्ज्ञ डॉक्टर वगैरे यांची सुविधा कशा पद्धतीने रिक्त पदे ती भरली जावी. त्या सगळ्याच संदर्भात पहिलं स्थिती काय निर्माण होते की बऱ्याच वेळा शासन काही डॉक्टरांची, तज्ज्ञ डॉक्टरांची व्यवस्था इकडे करतो, पण हे डॉक्टरांचं काय असतं, ह्या डॉक्टरांना म्हणजे शहर जर जवळ असेल तर त्या ठिकाणी जायला ते जास्त बघतात. कारण शहरामध्ये मोठमोठी प्रायव्हेट हॉस्पिटल असतात आणि त्यांना जो इथली ड्युटी संपल्यानंतरचा जो वेळ असतो तो वेळ त्यांना तिथे काढायला येतो. त्यामुळे हा सगळा विचार ते सगळे तज्ज्ञ जे डॉक्टर असतात ते करत असतात. त्यामुळे आपल्याकडे यायला तसे बघत नाही, आणि तरीही शासन प्रत्येक वेळी नियुक्त्या करत असतं, देत असतं, पण कोण येत नाही, अशी सध्याची स्थिती आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ह्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे आहे त्याचे जे अधिष्ठाता आहेत ते पदही प्रभारी आहे, म्हणजे त्याला प्रत्यक्ष त्याच्यासाठी सांभाळणारा व्यक्ती नाही आहे. तिथले जे प्रोफेसर आहेत त्यांच्याकडे आता ती जबाबदारी दिली. ह्याच्यापूर्वी तसंच होतं आणि आत्ताही तशीच आहे. त्यामुळे ह्या शासकीय मेडिकल कॉलेजला अधिष्ठाता म्हणजे ते डीन पद जे आहे ते जर कायमस्वरूपी स्वतःचं असं मिळालं तर मला वाटतं त्याच्यातही बऱ्याच काही गोष्टींमध्ये बदल होऊ शकतात. जिल्हा रुग्णालयाकडे कमी हे संख्या असूनही, संख्या कमी असून, डॉक्टर कमी असूनही ते काय करायचे की इथले जे प्रायव्हेट डॉक्टर आहेत, खाजगी डॉक्टर, ह्या डॉक्टरांना ते काही मानधनावर घेत असत, आणि ते मानधनावर घेतल्यामुळे ते थोडंसं काय असं नाही, आपण लोकांची रुग्णसेवाही होत होती. मात्र आत्ता तो प्रकार होत नाही, कारण ही सगळी जे जिल्हा रुग्णालयाची जे हे आहे त्याच्यावर पूर्णपणे
मेडिकल कॉलेजचं हे असल्यामुळे आता ते ह्यांच्या हातात नाही, त्यामुळे ती सगळी स्थिती निर्माण झाली. त्यामुळे मग असं वाटतं की लोकांचीही तशी मागणी आहे की हे आत्ता जिल्हा रुग्णालय वेगळं करावं. ओरोसमध्येच ह्याच्यामध्ये बरीचशी जागा अजून रिक्त आहेत ह्याच्यासाठी मोकळी आहे. तर अशा कुठच्या तरी जवळच्याच मेडिकल कॉलेजपासून जवळच या जिल्हा रुग्णालयासाठी जागा द्यावी. असे 2-3 जागा बघितलेल्या पण आहेत. ह्या 2-3 जागापैकी लवकरात लवकर एक जागा देऊन त्या ठिकाणी ते जिल्हा रुग्णालय सुरू व्हावं, म्हणजे लोकांचे सगळे जे प्रश्न आहेत ते लवकर मिटू शकतात असं आशा आहे. ओके, नक्कीच पुन्हा आपण एकदा कुडाळमधीलच आपलं आरोग्याच्या विषयावरून पुन्हा एकदा बेरोजगारीकडे येऊया. कारण बेरोजगारीचा मोठा विषय सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत आणि रोजगारासाठी अनेक जण स्थलांतर होत आहेत. गोव्यामध्ये होतात, मुंबई, पुण्यामध्ये, कोल्हापूरमध्ये. आपल्याकडे कुडाळ तालुक्यामध्ये MIDC आहे, मात्र MIDCमध्ये उद्योग प्रकल्प नसल्यामुळे येथील तरुणांवर बेरोजगारीची वेळ आली. कशा पद्धतीने कुडाळ MIDCमध्ये आता ओस पडलेली आहे, उद्योग प्रकल्प येत नाहीत, काय चित्र आहे MIDCचं? MIDCमध्ये बहुतांश जे प्रकल्प चालू झाले पण ते असे की चालू होताच फक्त सबसिडी घेऊन बंद झालेल्या प्रमाणात पाहायला मिळाले. म्हणजे असलेले प्रकल्प आहेत ते रेंगाळत चाललेले आहेत आणि जे होते ते बंद झालेले आहेत. त्याच्यामुळे जो रोजगार निर्माण व्हायचा तो रोजगार पूर्णपणे थांबलेला आहे. मार्केट पूर्णपणे डाऊन झालेलं आहे सध्या. कुडाळ तालुक्यातील आणि मुख्यालयातील ह्या ओरोसच्या सर्व प्रश्न आपण पाहिले. आरोग्य व्यवस्थेचा मोठा प्रश्न आहे. शासकीय मेडिकल, जिल्हा रुग्णालय अशी त्याशिवाय मुख्यालय, यातली अनेक समस्या या ठिकाणी आपण आता बघितलेलं आहे. आता हेच सगळे मुद्दे आहेत, हे प्रचाराच्या निमित्ताने आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने येणार आहेत. त्यामुळे एकूणच त्याचा परिणाम काय होईल, कुडाळ तालुक्यात राजकीय परिस्थिती बघितलं तर आमदार निलेश राणे हे या ठिकाणी नेतृत्व करत आहेत. तर वैभव नाईक यांचा पराभव करून ते आमदार झालेले आहेत. एकूणच आता वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यातच हा खरा सामना रंगण्याची चिन्ह आहेत, कारण पुन्हा ते आमने सामने येणार आहेत. कशा पद्धतीचं चित्र आहे, काय वातावरण आहे कुडाळ? आत्ताची जर एकूण स्थिती पाहिली कुडाळ मधली तर बऱ्यापैकी शिंदे गटाने आपला सगळीकडे हातपाय पसरायला सुरुवात केलेले आहेत. उभाटा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे जो पक्ष आहे याचे बऱ्यापैकी जे कार्यकर्ते आहेत किंवा लोक आहेत यांना आपल्यामध्ये प्रवेश करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. फार मोठी त्यांनी धडक ह्या सगळ्या गोष्टीला दिलेली आहेत. कित्येक म्हणजे जे आपण आता वैभव नाईकांचे जे शिलेदार त्यांच्यासोबत जे कामाला असलेले हे बरेच लोक आत्ता शिंदे गटाकडे गेलेले दिसत आहेत. काही लोक भाजपमध्ये गेलेले दिसतात. म्हणजे इथली ओरोसची स्थिती बघितली तर ओरोसचे सगळे लोक जे यांच्यासोबत होते ते तिकडे गेलेले आहेत. आपले संजय पडते असतील, काका कुडाळकर तर राष्ट्रवादीकडे होते, तिथून तिकडे गेलेले आहेत. अशी सगळी स्थिती आहे. अशा स्थितीमध्येही काही मात्र वैभव नाईकांचे जे म्हणजे उभाटा मानणारे, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मानणारे, ठाकरे गटावर विश्वास असलेले असे बरीच लोक अजूनही आहेत. याच्यामध्ये बरीच नावं येतील, ज्याच्यामध्ये अमरसेन सावंत असतील किंवा अशी काही नावं आपण घेऊ शकतो की जी नावं अजूनही ठामपणे त्यांच्या बाजूने आहेत. त्यामुळे कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये एकदम जरी खूप स्ट्रॉंग जरी दोघांची फाईट नाही म्हटली तरी निलेश राणेंना आणि एकूण शिंदे गटाला वैभव नाईक थोडीशी तरी का असेना थोडीशी तरी झळ पोचू शकतात अशी आत्ताची स्थिती आहे. बाकी सांगता येत नाही, कारण अजूनही जिल्हा परिषदेच्या निवडणूक लागायच्या आहेत. त्या लागल्यानंतर अजून काय होणार, कोण कोण कुठे कुठे जाणार हे माहीत नाही. कारण आत्ता बरेच जण लोक आपल्याला माहीत आहेत की भाशिंग बांधून आहेत की मला जिल्हा परिषद, कारण गेली 5 वर्ष जवळजवळ जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नसल्यामुळे कार्यकर्ते खरं म्हणायला गेलं तर बेरोजगारासारखी अवस्था होती असं म्हणायला हरकत नाही. कारण त्यांना बाकी कामच नव्हतं. पंचायत समित्या, जिल्हा परिषद असं असतं त्यावेळी त्या कार्यकर्त्यांना काहीतरी काम मिळतं आणि ते कार्यकर्ते तिथे काम करत असतात. त्यामुळे हे सगळं थांबलं होतं आणि त्यामुळे आता बरेच जण इच्छुक आहेत की मला उभं राहायचं आहे, मला उभं राहायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फायनल लक्षात येईल की जर समजा एखाद्याला उभंच राहायचं आणि त्याला तिकीट नाही मिळाली तर तो दुसऱ्या पक्षातनं जर आपल्याला तिकीट मिळत असेल तर तिथेही जाऊ शकतो, अशी स्थिती राहू शकते. पण मला असं वाटतं की एकूणच जर आत्ताची स्थिती पाहिली आणि जर महायुती न होता जर वैयक्तिक लढले, स्वबळावर जर लढले तर भाजप आणि शिवसेना अशीच या ठिकाणी मला वाटतं आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये तशीच कुडाळमध्ये होईल की भाजप आणि शिवसेना अशीच खरी लढत होईल असं एकूण आत्ताचा तरी अंदाज दिसतोय. भाजप शिवसेना नक्कीच लढत होईलच, परंतु आपण जरा मागे पण जाऊ शकतो. कारण निलेश राणे हे पूर्वी भाजपमध्ये होते, विधानसभेसाठी ते शिवसेना शिंदे गटात आले, महायुती म्हणून निवडून आल्यानंतर आपण सगळं चित्र आता बघत आहोत की अनेक पक्षप्रवेश हे काही भाजपमधून पण सुद्धा झालेले आहेत. आणि आता पुन्हा एकदा समजा भाजपमधून जर तिकीट नाही मिळाले तर
महायुतीचाच घटक पक्ष म्हणून शिवसेना शिंदे गटाचा पर्याय पण होऊ शकतो. आता एकूणच कुडाळ तालुक्यामध्ये रणजित देसाई भाजपमध्ये आहेत, माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पण होते. मग सध्या कुठे सक्रिय दिसत नाही आहे. काय एकंदरीत त्यांची भूमिका असेल किंवा कशा पद्धतीने रणनीती असेल आणि पिंगोळी त्यांचा जो मतदारसंघ आहे त्यात ते निवडणुकीला सामने येतील काय? आत्ताच्या स्थितीत एकूणच म्हणजे साधारण जर बघायचं तर हे सगळे कार्यकर्ते कायम कामात असतात. BJP पक्ष हा जवळजवळ म्हणजे कार्यकर्त्यांची चर्चा करताना लक्ष येतं. नवीन जे येतात ते असं म्हणतात की BJP पक्ष म्हणजे नुसता निवडणुकीपुरता नाही तर 7/24 असं काम असतं असं म्हणतात. त्यामुळे रणजित देसाई पण आत्ता जर ह्या 2-4 दिवसात किंवा आत्ता 8 दिवसात पण बऱ्याच वेळा ते दिसतात कुठे ना कुठे आपल्या काय नाही काय काम करत असतात. पण तुम्ही म्हटलं ते एक बरोबर आहे की पिंगुळी मतदारसंघ हा त्यांचा स्वतःचा घरचा मतदारसंघ आहे आणि आत्ता तो खरं म्हणजे सर्वसाधारण म्हणजे खुला प्रवर्गासाठी आहे आणि ते पण खुल्या प्रवर्गातून येतात. त्यामुळे त्यांना तिथून चान्स आहे. पण आत्ता असं समजतं आहे की ते इच्छुक नाही आहेत. पण जरी ते इच्छुक नसले तरी पिंगुळी मतदारसंघातनं निवडून जो कोणी येईल तो निश्चितच त्याच्या पाठीमागे रणजित देसाई हेच मुख्य सूत्रधार असू शकतात अशी स्थिती आहे. खरं तर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदाचे ते दावेदार आहेत आणि अध्यक्षपदसुद्धा सर्वसाधारण म्हणून आरक्षित झालेलं आहे. मग अशावेळी रणजित देसाई मागे राहतील का? खरं म्हणजे अशावेळी त्यांनी मागे राहतील किंवा नाही हे सांगता येत नाही. कारण आत्ता एकूण जी स्थिती चाललेली आहे, राजकीय स्थिती जी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे त्याच्यामध्ये खरं बघायला गेलं तर महायुतीमध्ये आपापसातच सगळं चाललेलं आहे आणि आपापसात हे सगळं चाललेलं असताना कार्यकर्ते पण थोडे संभ्रमित अवस्थेत आहेत अशी स्थिती आहे. आता महायुती म्हणजे पूर्ण महायुती होते आणि महायुतीच्या माध्यमातून हे सगळे लढतात की काय ते बघायला लागेल. कारण आत्ता तर पालकमंत्री नितेश राणे असतील किंवा आपले इथले आमदार निलेश राणे साहेब असतील हे सगळेजण म्हणतात की आम्ही वैयक्तिक लढणार, स्वबळावर लढणार असंच सगळ्यांचं म्हणणं आहे. पण मध्यंतरी आत्ता माननीय राणेसाहेब आत्ता येऊन गेले, खासदार राणेसाहेब, त्यांनी असं म्हटलेलं की नाही युतीने लढायचं असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे निश्चित काय होतं हे मात्र आपल्याला पाहावं लागेल. आणि जर युतीतनं झालं तर बरेच कार्यकर्ते नाराज होऊ शकतील असं एकूण अंदाज दिसतोय. कारण जर असा हिशोब घातला की एकूण 50 जागा आहेत जिल्हा परिषदेच्या, त्यापैकी BJPचे कार्यकर्त्यांनी 50 लढवल्या आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी 50 लढवल्या तर 100 कार्यकर्ते तिथेच सामावून गेले. पण इथेच जर उलटं झालं, युती झाली तर काय होईल की दोघांनाही किती जागा 50 पैकी दिल्या जातील. त्यात परत राष्ट्रवादी आहे, अजित पवार गट. त्यामुळे ते किती झाल्यानंतर बरेच कार्यकर्ते असे रिकामे राहतील की त्यांना तिकीट मिळणार नाही. असं झालं तर काय होऊ शकेल, ते दुसऱ्या पक्षात जाऊ शकताल का आणि तिथून तिकीट घेतील का अशी स्थिती राहील असं एकूण वाटतं. एकूणच पण आपण बघितलं तर कणकवलीतील आता सतीश चव्हाण असतील ते सुद्धा अमरावती जिल्हा परिषद मतदारसंघातून येऊन निवडून आलेले होते. मग असे बाहेरील उमेदवार जे निवडून येऊ शकतात, चांगले चेहरे आहेत, असे कुठचे चेहरे उभाटा असतील किंवा शिवसेना भाजपमध्ये असतील ते या ठिकाणी कुडाळ तालुक्यामध्ये पुन्हा असं चित्र निर्माण होईल काय की एखादा मतदारसंघ त्यांच्यासाठी पक्ष देऊ शकतो, असा कुठचा मतदारसंघ किंवा अशी लढत कुठे होऊ शकते का? आत्ता बऱ्याच वेळी असंच झालं आहे की जो आपला ओरोस बुद्रुक मतदारसंघ आहे, ओरोस बुद्रुक मतदारसंघात आतापर्यंतचा जर इतिहास बघितला तर बाहेरूनच आणून ठेवलेला इथे दिला आहे उमेदवार आणि तोच निवडून आला. मग त्या अस्मिता बांदेकर असतील, त्यानंतर काका कुडाळकर असतील, अंकुश जाधव असतील, हे सगळे बाहेरून आणूनच उमेदवार इथे दिले आणि आत्तापर्यंत तेच उमेदवार इथे खरं म्हणजे चालले अशी स्थिती झाली. आपल्याला माहीत आहे की अंकुश जाधव हे इथून उभे राहिले आणि सतत 5 वर्ष ते समाज कल्याण सभापती पण होते आणि अशी स्थिती आहे. मात्र आत्ता इथल्या लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला स्थानिक पाहिजे आणि त्याच्यासाठी आत्ता चाललं आहे. कारण इथे आता सर्वसाधारण महिला ह्या प्रवर्गासाठी राखीव झालेला आहे. त्यामुळे इथे बरेच चेहरे तसे आहेत, स्थानिक पण चेहरे आहेत. स्थानिक चेहऱ्यांमध्ये आपण सुप्रिया वालावलकर हे नाव बोलू शकतो की तेही आहेत. मात्र असंही आहे की आत्ताही असं काही चर्चा आहे आणि असं होऊ शकतं की ओरोसमध्ये इतर कोणतरी पक्ष दुसरा कोणतरी उमेदवार आणून इथे उभा करू शकतो अशी स्थिती आहे, असं नाही म्हणता येत नाही. त्याचप्रमाणे आमरड जो मतदारसंघ आहे तो आमरडी मतदारसंघ आत्ता महिलांसाठी हे झाला आहे, राखीव झाला आहे. तर हे झाल्यामुळे तिथेही कोणतरी बाहेरचा उमेदवार येण्याची शक्यता असं वर्तवलं जातं. खरं म्हणजे मी आत्ता ऐकलेल्या नावांमध्ये एक दीपलक्ष्मी पडते ओरोससाठी किंवा आमरड असंही त्यांचं चाललं आहे. त्याचप्रमाणे आपल्या नीता राणे यांचंही नाव कुठून ऐकायला मिळतं आहे. तर अशी स्थिती राहू शकते. आमरड मतदारसंघासाठी तो महिला राखीव असल्यामुळे कणकवलीतनं
सावंत ज्या आपल्या पहिल्या जिल्हा परिषद अध्यक्षा होत्या संजना सावंत मॅडम, त्याही तिथून इच्छुक आहेत किंवा त्यांचंही नाव तिथून असं ऐकायला येतं आहे. त्यामुळे अशा स्थिती जर झाली तर हे जे 2 मतदारसंघ आहेत म्हणजे आमरड आणि ओरोस या ठिकाणी कोणतरी बाहेरूनही येऊ शकतो उमेदवार, अशी स्थिती आहे. मात्र बऱ्याच उमेदवारांनी आत्तापासनं जिल्हा परिषदेची जवळजवळ तिकीट आपल्यालाच मिळणार या स्वरूपात आत्तापासनं प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि त्या पद्धतीने सगळे कामाला लागलेले आहेत. बाकी जर म्हटलं तर उर्वरित घावनळे मतदारसंघ आहे, एकूण 9 मतदारसंघ आपल्या या कुडाळ तालुक्यामध्ये येतात. या 9 मतदारसंघामध्ये घावनळे मतदारसंघ एक आहे, माणगाव एक आहे, त्यानंतर इकडे नेरूर मतदारसंघ आहे. असे हे सगळे मतदारसंघ हे खरं म्हणजे मातब्बरांच्या आतापर्यंतच्या आहेत आणि ते राहतील. खरं आपल्याला माहीत आहे की गेली जी पंचायत समिती झाली, या जिल्हा परिषदेची निवडणूक होती आणि बॉडी होती, त्याच्यामध्ये आमरड मतदारसंघानं सतीश सावंत हे उभे राहिलेले. त्यानंतर सतीश सावंत आमदारकीला उभे राहिले आणि त्याच्यानंतर तिथे पोटनिवडणूक झाली आणि तिथे आपले लॉरेन्स मान्यकर हे त्या ठिकाणाहून जिल्हा परिषदेवर निवडून आलेले होते. सतीश सावंत हे काँग्रेस पक्षातनं त्यावेळी लढलेले आणि नंतर ते शिवसेनेत गेले आणि शिवसेनेतनं ते तिथे उभे राहिलेले. त्याचबरोबर जो ह्याचा आहे वेताळ बांबार्डे, हा वेताळ बांबार्डेमधनं आपल्याला माहीत आहे की नागेंद्र परब हे निवडून आलेले होते. ते शिवसेनेचे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे आहेत ते तिथून निवडून आलेले आणि त्यांनी काम केलेलं आहे. ओरोस बुद्रुकमधनं आपल्याला मगाशी आपण चर्चा केली की अंकुश जाधव हे निवडून आलेले. त्यानंतर पावशी मतदारसंघ जो आहे तो पावशी मतदारसंघामध्ये अमरसिंग सावंत हे निवडून आलेले आणि आत्ताही पावशी मतदारसंघात ते पुन्हा उभे राहू शकतात अशी स्थिती आहे. अमरसिंग सावंतांचा म्हणजे लोकांशी जो संवाद आहे किंवा लोकांपर्यंत जाणं जे असतं, संपर्क जो असतो तो फार चांगला आहे. त्यामुळे तेही तिथून दावेदार होऊ शकतात. त्यानंतर नेरूर देऊळवाडा या ठिकाणाहून रणजित देसाई त्यावेळून निवडून आलेले होते. आपल्याला माहीत आहे ते उपाध्यक्ष वगैरे असेही झालेले होते आणि थोडंसं आक्रमक आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असं त्यांना म्हटलं जातं. त्यानंतर तेंडोली मतदारसंघातनं शिवसेनेच्या वर्षा कुडाळकर ह्या निवडून आलेल्या होत्या त्यावेळी. आत्ताही मला वाटतं त्या तिथून इच्छुक आहेत. त्यानंतर पिंगुळी मतदारसंघातनं संजय पडते हे त्यावेळी शिवसेनेतनं निवडून आलेले होते आणि आता तिथे निश्चित कोण उभं राहतं ह्या सगळ्या ह्याच्यातनं ते आपल्याला पाहावं लागेल. त्यानंतर घावनळे मतदारसंघ जो आहे तो घावनळे मतदारसंघातनं अनुप्रीती खोचरे यात निवडून आलेल्या होत्या, शिवसेनेच्या होत्या त्या. माणगावमधनं राजेश कविटकर हे शिवसेनेचे निवडून आलेले होते. अशी एकूण 9 मतदारसंघातनं जी त्यावेळीची होती ती स्थिती होती. आता ह्या मतदारसंघातनी काही मतदारसंघातनी थोडेसे बदल झालेले आहेत. त्यामुळे ह्याच मतदारसंघात म्हणजे घावनळे मतदारसंघ म्हटलं तर गेल्या वेळी तो OBC महिलांसाठी राखीव होता, तर तो आता OBCसाठी झाला आहे. त्यामुळे आता बरेच काही पुरुष मंडळी जे कार्यकर्ते आहेत तेही तिथून इच्छुक आहेत. त्यामुळे आता ह्या सगळ्या ठिकाणांना कोणाकडून कोणाला तिकीट मिळते आणि कोण त्या ठिकाणून निवडून येतो जिल्हा परिषदेवर हे पाहावं लागणार. सध्या बघितलं तर भाजपबरोबर म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेत मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झालेलं आहे. आगामी निवडणुका लक्षात घेता मोठे अनेक पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. असे बडे नेते अजूनही काही नावांची चर्चा आहे, ते जाऊ शकतात का शिवसेनेत? असं एकूण चिन्ह वाटत आहेत, सांगता येत नाही की कोण कधी कोणाकडे जाईल आणि कोण कधी. कारण आपल्याला माहीत आहे की राजकारण हे असं आहे की अनिश्चिततेचा खेळ आहे तो. काय कोण कधी जाईल, कधी कोण कोणाचा शत्रू आणि कधी कोण कोणाचा मित्र बनेल हे काही सांगता येत नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे होऊ शकतं असंही. कारण आत्ता आपण बघितलं की असं वाटलं नव्हतं की राजन तेली असतील किंवा संजय पडते असतील हे सगळे पुन्हा तिकडे येतील असं वाटलं नव्हतं. कारण ह्या सगळ्यांनी राणेसाहेबांना वर काही आरोप करून किंवा ह्या सगळ्यांवर आरोप करून बाहेर सगळी मंडळी पडलेली होती. त्यामुळे पुन्हाही एकत्र येतील असं वाटलं नव्हतं. पण आपण आत्ता ते प्रत्यक्ष चित्र पाहतोय की ही सगळी मंडळी आत्ता पुन्हा एकत्र आलेली आहेत. त्यामुळे अशा गोष्टी घडू शकतील. कुडाळ आता हा वैभव नाईक, उभाटा, भाजपची पण ताकद आहे आणि निलेश राणेंची पण, शिवसेना यांची पण ताकद आहे. अनेक पक्षप्रवेश पण बघतो, स्थानिक आमदार आहेत. कशा प्रकारे चित्र असेल, काय लढत असेल? काटेकी टक्कर लढत असणारच, परंतु एकूणच बघितलं तर भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, नितेश राणे पालकमंत्री हे भाजपचे आहेत आणि कुडाळमधून शिवसेनेचे आमदार आहेत. त्यामुळे कुठेतरी पालकमंत्र्यांना पण ताकद लावावी लागणार. रवींद्र चव्हाण यांच्यासाठी प्रतिष्ठेची असणार, कारण ते सिंधुदुर्गचे सुपुत्र आहेत. त्यामुळे कशा पद्धती लढत होईल आणि काय ह्या तिन्ही नेत्यांची, दिग्गज नेत्यांची ही प्रतिष्ठा पणाला लागलेली असणार निश्चितच. पण एकूण जर कुडाळ मालवणची आत्ताची जर एकूण स्थिती पाहिली
तर जास्तीत जास्त इथे जो प्रभाव आहे तो आमदार निलेश राणेंचा प्रभाव आहे. इथल्या बऱ्याच गोष्टींसाठी ते आग्रही असतात. बरीच विकास कामं असतील अशासाठी ते कायम आग्रही असतात. आणि त्यांच्या जोडीला जी सगळी मंडळी मिळाली आहेत ती दिग्गज मंडळी आहे, अभ्यासू मंडळी आहेत, ताकदीची मंडळी आहे. ह्याच्यामध्ये आपले मालवणचे दत्ता सामंत असतील, त्याच्यानंतर संजय पडते, काका कुडाळकर आपल्याला माहीत आहे प्रचंड अभ्यासू असलेली अशी व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे एकूण जर कुडाळ मतदारसंघाचा जर कुडाळ फक्त तालुक्याचा जर विचार केला तर असं मला वाटतं की 9 जागांपैकी जर स्वबळावर प्रत्येकजण लढले तर मला वाटतं जास्तीत जास्त सीट इथल्या ज्या जागा आहेत ह्या निलेश राणे काढतील एवढी खात्री वाटते. कारण त्यांच्याकडे आत्ता बऱ्यापैकी कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे. कारण निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या जीवावर जिंकता येतात. सहज कधीतरी उभं राहिलं आणि जिंकून आलो असं होत नाही. त्यासाठी कायमस्वरूपी त्यांच्या पाठबळ त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागतं. त्यामुळे ही जर स्थिती पाहिली कुडाळ मतदारसंघातली तर बऱ्यापैकी सीट ह्या शिंदे गटाकडे जाऊ शकतात अशी स्थिती आहे. एकूणच आपण चित्र ग्रामीण भागातलं बघितलं. आता शहरातले पण काही मुद्दे आहेत. त्या शहरातल्या प्रश्नांवर सुद्धा जरी नगरपंचायत निवडणूक ही पुढे असली वर्षभरानंतर असली तरी जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत शहरातलेही मुद्दे हे प्रचाराचे काही विषय आहेत ते प्रचाराचे मुद्दे होऊ शकतात. असे काय प्रचाराचे मुद्दे शहरात होऊ शकतात? कशा पद्धतीने शहरात नगरपंचायतीची वाटचाल सुरू, अनेक काही प्रकल्पसुद्धा आलेले आहेत, काही भूमिपूजन अलीकडे झालेले आहे, कशा पद्धतीनं काम सुरू आहे? कुडाळ नगरपंचायतीसाठी आमदार निलेश राणे यांनी 7 कोटीच्या आसपास निधी जवळ केलेला आहे, म्हणजे आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर गणेश घाट असेल, कचऱ्यांचे मोठा प्रकल्प उभारून कचऱ्याचं नियोजन करण्यासाठी प्रकल्प केला आहे. वेंगुर्ल्याला जाणारा जो रस्ता आहे त्याचं सुशोभीकरण केलं आहे. ज्या रस्त्यामुळे आता बऱ्याच प्रमाणामध्ये तिकडे रील्स वगैरे व्हिडिओज वगैरे व्हायरल होत चाललेले आहेत. आणि इतर पण म्हणजे रस्त्यांची कामं किंवा इतर जे काय असतील त्यांचा एक मुद्दा आहे की ते म्हणतात की मला विकास कामं काय असतील ती सांगा, तुमच्यासाठी मी आणून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. अलीकडेच आपण बघितलं की पूर्वी जी यापूर्वी निवडणूक झाली नगरपंचायतीची त्यावेळी वैभव नाईक यांची सत्ता आली, म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता आलेली होती. आणि आता राज्यातलं राजकीय परिस्थिती बदलल्यानंतर पुन्हा एकदा आपण बघितलं तर निलेश राणे हे शिवसेनेचे आमदार झाले. आणि तर अनेक घडामोडी घडल्या की अनेक नगरसेवक हे काही शिवसेनेत गेले तर काही पुन्हा काँग्रेसचे नगरसेवक पुन्हा भाजपात गेलेले आहे. मग असे पुन्हा आणि काय प्रवेश आहेत की असं पुन्हा राजकीय भूकंप होऊ शकतो का कुडाळात? राजकीय भूकंप म्हणण्यापेक्षा एक गोष्ट अधोरेखित केली पाहिजे की सगळे हे जे आहेत ते राणे समर्थक आहेत. जे आता जे लढणार आहेत ना ते सगळे राणे समर्थकच राहणार आहेत. आणि त्यांचा आणि पक्षाचं जास्तीत जास्त महत्त्व नाही आहे. त्यांना जे राणेसाहेब सांगतील तो आदेश हा त्यांचा एक टॅगलाईन असते कायम. त्याच्यामुळे ही टॅगलाईन विसरून चालणार नाही आहे. ते पक्षासाठी नाही, ते राणेसाहेबांसाठी लढणार आहेत. म्हणजे जे नारायण राणेसाहेब सांगतील तो त्यांचा आदेश असणार आहे, हेच त्यांची टॅगलाईन असते. आणि ह्या लाईनीला अधोरेखित करणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची एक लाईन आहे ती म्हणजे नितेश राणे आमदार साहेब पालकमंत्री जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. या मैत्रीपूर्ण लढतीचा अर्थ हा लवकरच लक्षात येईल की त्याच्यामध्ये काहीतरी आहे. म्हणूनच त्यांनी सांगितलं की ही महायुती नाही झाली तरी मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. निलेश राणे आमदार साहेब आहेत जे त्यांची स्पेशलिटी आहे ते सध्या सगळा कुडाळ तालुका चाळून काढत आहेत. जिकडे होतील तिकडे प्रवेश घेत आहेत. शेवटी उद्या सकाळी महायुती नाही झाली आणि जरी प्रत्येकाचा उमेदवार राहिला तरी जास्तीत जास्त जी सीट आहेत ते काढण्याकडे दोघांचा पण भर राहणार आहे. दोघांना पण तशी ही लढत आहे ती महत्त्वपूर्ण आहेच. पण समर्थक कोणाच्या बाजूने झुकत आहेत? जे राणे समर्थक बोलले जात आहेत, कार्यकर्ते म्हणा किंवा इतर म्हणा, हे भाजपला जास्त मदत करणार आहेत की शिंदे सेनेला, म्हणजे निलेश राणेंच्या साईडने जास्त मदत करणार आहे की नितेश राणेंच्या साईडने किंवा भाजपच्या साईडने होणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच कुडाळ तालुक्यातील हे जे मुख्यालय येतं ते ओरोस जिल्हा रुग्णालय आहे, शासकीय मेडिकल कॉलेज आहे, जिल्हा परिषद आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने शासकीय कामासाठी येथील जनता ही ओरोस येथे येत असते आणि हे कुडाळमध्ये येतं. आणि कुडाळ आरोग्य प्रश्नावरून अनेकदा आंदोलने झालेले आहेत, अनेक मुद्दे हे असणार. त्यामुळे हे मुद्दे प्रचाराचे मुद्दे असणार आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका याच्यामध्ये हे मुद्दे प्रचाराला येणार आहेत आणि याच मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाणार आहे. त्यामुळे हे मुद्दे हे सरकारला सोडावे लागतील. येथील आमदार निलेश राणे आहेत, त्याशिवाय पालकमंत्री म्हणून नितेश राणे हे या ठिकाणी आहेत. त्यामुळे यांना हे
सर्व विषय आहेत, हे प्रश्न आहेत, हे लोकांना भेडसावणारी समस्या आहे, हे सोडवावे लागतील. कारण याच कुडाळ तालुक्यात येणाऱ्या जिल्हा रुग्णालयातून अनेक रुग्ण हे जिल्ह्यातून याच जिल्हा रुग्णालयात येतात आणि इथून ते गोव्यामध्ये जातात. त्यामुळे ही येथील गोवावारी आहे, ही येथील थांबवणे गरजेचं आहे. येथील रुग्णांना इथेच रुग्णसेवा मिळाली पाहिजे आणि याचसाठी या आमदार आणि पालकमंत्र्यांना काम करावे लागेल. नाहीतर हे मुद्दे पुन्हा एकदा या कुडाळमध्ये निवडणुकीला येणार आहेत. आणि कुडाळातील राजकीय परिस्थिती आपण बघितली तर आमदार निलेश राणे हे शिवसेनेचे आमदार आहेत, तर वैभव नाईक उभाटाचे माजी आमदार आहेत, पालकमंत्री म्हणून भाजपचे आहेत. त्यामुळे महायुती न झाल्यास पुन्हा एकदा या निमित्ताने भाजपचे जर इच्छुकांची संख्या जास्त आहे त्यांच्यातसुद्धा तिकीट न मिळाल्यास अनेक जण शिवसेनेत जाऊ शकतात. शिवसेनेतून सुद्धा नाराज असलेले ते सुद्धा भाजपमध्ये जाऊ शकतात, अशी सुद्धा परिस्थिती होऊ शकते. कारण या दोघांमध्ये सुद्धा सध्या इन्कमिंगचे प्रवेश आहे जोरदार सुरू झालेले आहेत. शिवसेना शिंदे गटात तर दररोज एक ना एक प्रवेश हा होतच असतो. त्यामुळे अनेक नेते मंडळी आता गेलेले आहेत. काका कुडाळकर गेले, ते सत्तेतच होते, परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटात होते, ते शिवसेना शिंदे गटात आलेले आहेत. संजय पडते आलेले आहेत. अनेक जण असे आहेत की ते पुन्हा एकदा जे नारायण राणे असतील, निलेश राणे असतील, राणे कुटुंबाची साथ सोडून गेलेले आहेत, ते पुन्हा एकदा कुठेतरी राणेंच्या जवळ येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता सध्या राणे कुटुंबच पुन्हा सत्तेत आलेले आहेत. आमदार म्हणून निलेश राणे आहेत, पालकमंत्री नितेश राणे आहेत, खासदार नारायण राणे आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा कुठेतरी हे जुने जे गेलेले पुन्हा दुसऱ्या पक्षात गेलेले, विरोधकात गेलेले अनेक समर्थक आहेत, पदाधिकारी, ते पुन्हा एकदा कुठेतरी राणेंच्या जवळ येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत पुन्हा एकदा कोणाला कशा पद्धतीने हादरे बसतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. वैभव नाईक यांचीसुद्धा प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. त्यामुळे कारण विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी सुद्धा जीवाचं रान करून वैभव नाईक यांना पाठीशी राहिले होते आणि मोठ्या प्रमाणात रणनीती आखली होती. आता त्याच कार्यकर्त्यांना वैभव नाईक यांना पाठीशी राहावं लागणार आहे. एकूणच ही राजकीय परिस्थिती बघितली तर वैभव नाईक, निलेश राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांची या निमित्ताने प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. आणि त्याचबरोबर खासदार नारायण राणे असतील आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, मालवणचे सुपुत्र आहेत. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांनासुद्धा कार्यकर्त्यांना ताकद द्यावी लागणार. कारण सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर स्वतः रवींद्र चव्हाण हे जिल्ह्यातील राजकीय घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून आहेत. विशाल परब यांचा प्रवेश त्यांनी घेतलेला आहे. अनेक पुन्हा एकदा कणकवलीसुद्धा हादरे बसण्याची शक्यता आहे, त्यात अनेक घडामोडी घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच जिल्ह्यातील निवडणुकांमध्ये आणि कुडाळमधील खास करून कुडाळमध्ये त्यांचा बारीक लक्ष आहे. नुकतेच आमदार निलेश राणेसुद्धा बोलले होते की माझ्यावर आणि दत्ता सामंत यांच्यावर बारीक लक्ष सध्या टार्गेट केलं जात आहे आम्हाला, आणि लोकसभेसारखी निवडणूक किंवा रणनीती ही जिल्हा परिषदेत आखली जात आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे कुडाळातल्या मतदारसंघात जास्तीत जास्त लक्ष असणार आहे. आणि ही निवडणूक खास करून गाजणार आहे ती कुडाळ मालवणमधनं या दोन तालुक्यातीलच. त्यात खास करून कुडाळमध्ये अनेक राजकीय प्रवेश झालेले आहेत. त्यामुळे सर्वांचं लक्ष आहे ते कुडाळवर असणार आहे. कोकण 7 लाईव्हच्या कोण कोणाचा जोर कोणाचा या विशेष भागात आज आपण इथेच थांबतोय. पाहत राहा कोकण 7 लाईव्ह. कॅमेरामन साहिल दहीबावकरसह कृष्णा डोलम, कुडाळ.